हरिओम श्री राम अंबद्य नाथ सिंह। मैं विद्याविरा विजय सिंह खोर देवकर पानंद उपासना केंद्र कोल्हापूर। मी 2016 बापू परिवारात आले आणि तेव्हापासून मला भरपूर लहान मोठे अनुभव हे येतच गेलेले आहेत। खरं आत्ता मी बापूंच्या उदीबद्दलचा एक अनुभव सांगणार आहे। माझी मुलगी अस्मिता विरा हिचा 4 विवाह झालेला आणि तिला आता 1.5 मुलगा आहे। तो माझे मिस्टर विजय सिंह हे उपासनेला नेहमी उपासना सकाळची करतात। सकाळी उपासनेला बसले असताना तो येतो, त्यांच्या मांडीवर बसतो आणि जो शेवटी गजर असतो उपासनेनंतर, जय जगदंब जय दुर्गे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, हे सगळे तो स्वतः करतो। आणि नेहमी उधी न चुकता उधी दुसरे लावायला लागले की हा पण जातो, उभा राहतो आणि उधी लावा असं सांगतो। त्याला एवढं बोलायला येत नाही तरी पण तो इशाऱ्याने सांगतो असं मला लावा म्हणून। नेहमीच सकाळी उठल्यावर तो सगळं हे करत असतो। आमच्याकडे जोपर्यंत ती माहेरी येते तोपर्यंत, आमच्याकडे जोपर्यंत असते तोपर्यंत तो हे सगळं करत असतो। यावेळेला जुलैमध्ये ती आलेली माझ्या घरी आणि 15 राहिली आणि माझ्या इथूनच आईकडे गेली निघालेली। आईची तब्येत माझ्या बरी नसल्यामुळे तिकडे निघालेली। तिथे जाताना ते जरा डोंगरात गाव असल्यामुळे तिचे मिस्टर येणार होते घ्यायला आणि 2-व्हीलरवरून जाणार होते। मग त्या दिवशी पण सकाळी हा बाहेर जाणार एवढ्या लांब म्हणून मी उदीजेची चिमट घेतली आणि एक तिला त्याला लावायसाठी गेले। खरं तिने अजिबात लावून घेतली नाही, तो इकडे तिकडे पळायला लागला आणि पळताना कुठे कोपऱ्यातनी जाऊन बसायला लागला, रडायला लागला। लावूनच घेतली नाही, नेहमी लावणारा आज कसा काय लावून घेत नाही याचं मला आश्चर्य वाटलं। तिची अस्मिता विरा पण म्हणायला लागली की आज का असा करायला लागलाय, उदी का लावून घेणार झाले, नेहमी स्वतः येतो लाव म्हणतो, जरा चाखवल्यावरती चाखवतोय आणि जीभ दाखवतो आणि म्हणजे त्याला जरा चाखवली की तो मग चाटतो ते, आणि आज का असा करायला लागलाय। मग तिने जबरदस्ती त्याला पकडून ठेवलं आणि म्हणली मम्मी लाव, तो असा करतोय त्याला तू जबरदस्ती लाव। मग लावली त्याला उदी, गळ्यालाच लावली, कपाळाला काय तिने लावून घेतली नाही। तिथनं पुढे ती गेलीत गाडीवरून आणि आमचं गाव मलकापूरकडे आणि तिथनं जुळेवाडी म्हणून एक गाव आहे, तिथनं रस्ता एकदम असा दगडाचा खडताळच आहे एकदम। आणि तिथनं जाताना वर तिला व्यवस्थित गेलीत आणि 5 अंतरावर आमचं घर होतं, माझ्या आईचं घर म्हणजे। आणि तिथे जाताना तिला त्या 5 अंतरावर त्यांच्या गाडीवरनं तो कसा वळायला गेला आणि खाली पडला, चालू गाडीवरून 2-व्हीलरवरून पडलं ते बाळ, 1.5 होतं। आणि तसं पडल्यावरती या दोघांनाही काही कळलं नाही नेमकं काय झालं। बाजूची घरातली माणसं येऊन बघायला लागलीत, ह्या दोघं कागदी हातपाय त्यांचे कापायला लागलेले, काय झालं कळेना, तोंडावरच पडलेला तो आणि नाकातून तोंडातून त्याच्या रक्त येत होतं। मग तसंच घेऊन ती घरी गेली। घरी गेल्यानंतर तिने बघितलं तर रक्त काय थांबेना आणि हा रडायचा पण थांबेना, मग खूपच रडायला लागलेला। म्हणून दवाखान्यात शावाडीमध्ये ती दवाखान्यात घेऊन गेली। तिथून दवाखान्यात गेली, डॉक्टरांना भेटली, डॉक्टर म्हणाले तुम्ही काही घाबरू नका आणि ते व्यवस्थित आहे, फक्त त्याचा नाकाचा गुन्हा फुटल्यामुळे आणि ओठामध्ये दात घुसल्यामुळे तो ते जास्त रक्त येत आहे आणि त्यामुळे तो रडतोय। मग तोंड वगैरे पूर्ण 1-5 त्याचं खूप सुजलेलं, कळत नव्हतं ते चेहरा कसा आहे असा, एवढं सुजलेलं ते पडल्यामुळे। गाडीवरनं पडणं म्हणजे काय ह्याची गोष्ट नाही। मग ते तसं सुजलेलं बघून ते डॉक्टरांनी त्यांना सूज कमी व्हायचं पण औषध दिलं आणि काही घाबरू नका, काही जास्त लागलेलं नाही म्हणून सांगितलं। मग घरी घेऊन आले, मग तेवढं थोडं खाल्लं आणि झोपलं। बराच वेळ तो रडतच होता। मग पुन्हा आमच्या इकडे परत आली कोल्हापुरात, बघते तर त्याचं तोंड सुजलेलं होतं आणि कुठे कुठे खरचटलेलं, पुन्हा नाकातनं रक्त येत होतं। मग त्या औषधामुळे त्याचं बऱ्यापैकी कमी आलं। घरी आल्यास मी त्याला पहिल्यांदा उदी लावायला गेले तर त्याने लगेच लावून घेतली, चाखून घेतली। म्हणजे मला आश्चर्य वाटलं की हिने एवढं त्याला जबरदस्ती करून मी उदी लावली, त्यामुळे तो तेवढ्यात त्याचं निभवलं, गाडीवर न पडून तेवढ्यात थोडक्यात निभवलं, हे फक्त बापूंच्या उदीमुळेच झालं हे मला पूर्ण खात्री पटली। हरिओम श्रीराम अंबद्य।